नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत पार्ट्स ऑफ स्पीचचा दुसरा भाग. आणि जर पहिला पार्ट पाहिला नसेल तर नक्की बघा मित्रांनो, आणि या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी पहिलं आपलं पार्ट्स ऑफ स्पीच जे आहे ते आहे प्रोनाउन. तर प्रोनाउन म्हणजे वाक्यामध्ये आपण नाऊनच्या ऐवजी जो शब्द वापरतो किंवा नाऊनच्या ऐवजी जो शब्द वापरला जातो ते असतं आपलं प्रोनाउन. तर प्रोनाउन हे लोकांना, वस्तूंना संबोधित करण्यासाठी त्यांचा सबस्टिट्यूट म्हणून वाक्यात आपण त्यांना वापरत असतो. सर्वनाममुळे किंवा प्रोनाउनमुळेच आपण मोठ्या आणि किचकट वाक्यात नाऊनची होणारी जी सतत होणारी रिपिटेशन असतं, सतत होणारी पुनरावृत्ती असते, ती कमी करतो, टाळतो, जेणेकरून वाक्य छोटं होईल. तर प्रोनाउनमुळेच आपल्याला वाक्याचा जो संदर्भ असतो तो कंटिन्यू, त्याचा फ्लो जो असतो तो कंटिन्यू ठेवता येतो, त्याचा फ्लो असतो, त्याचा जो संदर्भ असतो तो मेंटेन राहतो. प्रोनाउनमुळे अगोदर वाक्यामध्ये जी उल्लेख केलेली व्यक्ती असेल, वस्तू असेल, त्यांचा संदर्भ आपल्याला पूर्ण वाक्यात टिकून राहतो आणि पूर्ण वाक्यात आपण थ्रूआउट त्या प्रत्येक नाऊनला प्रोनाउनमुळे कनेक्ट करू शकतो, जेणेकरून वाक्याचा अर्थ टिकून राहतो आणि तो समोरच्या ऐकणाऱ्याला समजायला सोपं जातं. प्रोनाउनमुळे जेंडरची आयडेंटिटी जी असते ती सुद्धा टिकून राहता येते किंवा टिकून ठेवता येते. कारण ही, शी, इट, दे हे प्रोनाउन आले की आपल्याला लगेच लक्षात येतं की नाऊनचं जेंडर कोणतं असू शकतं. तर थोडक्यात सांगायचं झालं तर बघा, की प्रोनाउन वापरल्यामुळे नाऊनची अननेसेसरी रिपिटेशन जे असतं ते आपल्याला टाळता येतं आणि कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त माहिती आपण समोरच्या ऐकणाऱ्याला पोहोचू शकतो. तर उदाहरणार्थ बघा, सचिन इज व्हेरी गुड ॲट स्पोर्ट्स अँड सचिन इज अ टॉपर इन द क्लास. सचिन इज अन इन्स्पिरेशन फॉर अदर स्टुडंट्स इन द स्कूल. बरोबर. तर या वाक्यात सचिन या नावाचं सतत रिपिटेशन होतं, त्यामुळे वाक्य मोठे झालेलं दिसतं बघा. तर दुसऱ्या वाक्यात बघा, त्याच्यामध्ये आपण प्रोनाउन्स यूज केले. सचिन इज व्हेरी गुड ॲट स्पोर्ट्स अँड ही इज अ टॉपर इन द क्लास. ही इज अन इन्स्पिरेशन फॉर अदर स्टुडंट्स इन द स्कूल. तर आपण पाहू शकतो, पहिल्या वाक्यातील सतत होणारी नाऊनची जी पुनरावृत्ती आहे ती आपण टाळली आणि प्रोनाउन वापरल्यामुळे संदर्भ सुद्धा टिकून राहिला आणि वाक्य सुद्धा छोटं झालं. तर पुढचं आहे आपलं पार्ट्स ऑफ स्पीच, तर ती आहे कंजंक्शन. तर कंजंक्शन्स हे फ्रेजेस, दोन वेगळी वाक्य किंवा वाक्यातील इतर भागांना जोडण्याचं काम करतात. वाक्यातील इतर पार्ट्समध्ये एक रिलेशन इस्टॅब्लिश करायचं काम कंजंक्शन करत असतात, जेणेकरून इतर वाक्यातील इतर भागांना आपण कनेक्ट करू शकू आणि दोन वाक्यातील संबंध हायलाईट होईल की बाबा हे दोन वाक्य एकत्रितपणे कसे संबंधित आहेत. ठीक आहे. चला तर बघूया की कंजंक्शन्स कोणते कोणते आहेत. तर ॲड, बट, ऑर, अल्दो, बिकॉज, इफ, आदर ऑर, neither nor, both, however, therefore, meanwhile, when, where, if हे आहेत आपले कंजंक्शन्स. आता वर उल्लेख केलेले जेवढे आपले कंजंक्शन्स आहेत त्या प्रत्येकासमोर जे उदाहरण दिले आहे त्याच्यामध्ये आपल्याला दिसते बघा की प्रत्येक कंजंक्शन समोर जे वाक्य आहे त्याच्यामध्ये दोन वेगळी वेगळी वाक्य आहेत आणि त्या कंजंक्शनने त्या दोन वाक्यांना एकत्रितपणे ठेवलेलं आहे किंवा जॉईन केलेलं आहे. बरोबर आहे. तर अशा प्रकारे कंजंक्शन जे आहे ते दोन वाक्यांना जॉईन करायचं काम करत आहेत. बरोबर आहे. पुढचं आहे आपलं इंटरजेक्शन बघा. तर इंटरजेक्शन्स हे असतात जे वाक्याच्या ग्रामॅटिकल स्ट्रक्चरसाठी तितकेसे महत्त्वाचे नसतात, परंतु त्यांच्यामुळे आपल्या ज्या भावना असतात, आपली एक्सप्रेशन असतात, आपल्या रिॲक्शन्स असतात, आपण खूप स्ट्रॉंगली समोरच्यापर्यंत पोहोचू शकतो. ते ग्रामॅटिकल स्ट्रक्चरमध्ये महत्त्वाचे नसले तरी देखील भावना शब्दांमध्ये व्यक्त करायचं काम ते करत असतात आणि आपल्या भावना समोरच्याच्या किंवा ऐकणाऱ्याच्या मनापर्यंत पोहोचतील हे मोठं काम आपले इंटरजेक्शन्स करत असतात बघा. तर इंटरजेक्शन्स कोणत्या कोणत्या प्रकारे काम करतात किंवा कोणत्या कोणत्या प्रकारचा रोल त्यांच्याकडे असतो तर तो बघा.
की एक्सप्रेसिंग इमोशन्ससाठी, बरोबर. म्हणजे भावना व्यक्त करायसाठी. फॉर एक्झाम्पल वॉव. आपण म्हणतो ना एखादी गोष्ट आवडली की वॉव. दुसरं आहे की कन्वेइंग अर्जन्सी ऑर एम्फॅसिस. म्हणजे कुठल्याही गोष्टीवरती जोर देऊन सांगायचं असेल किंवा काही अर्जन्सी दाखवायची असेल तर आपण कंजंक्टिव्ह इंटेलिजन्स वापरत असतो. फॉर एक्झाम्पल हे वाक्यामध्ये सहमती, असहमती दाखवण्यासाठी आपण इंटेलिजन्सचा वापर करत असतो. फॉर एक्झाम्पल बघा, येस आय ॲग्री, नो दॅट कांट बी ट्रू. क्रिएटिंग सेन्स ऑफ एम्पॅथी म्हणजे बघा की एखाद्याबद्दल सद्भाव, एखाद्या चांगल्या कृतीबद्दल सद्भाव व्यक्त करण्यासाठी आपण इंटेलिजन्सचा वापर करतो. फॉर एक्झाम्पल बघा, दॅट्स सो स्वीट. म्हणजे एखाद्याने चांगली कृती आपल्यासाठी काही चांगलं केलं की आपण त्याला म्हणतो थँक्यू आणि दॅट्स सो स्वीट असं म्हणत असतो बघा. जेणेकरून आपल्या भावना तीव्रपणे समोरच्याला पोहोचतील. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओबद्दल काही कमेंटमध्ये सांगायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. जे आवडलं असेल तेही सांगा आणि काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. ऑन